एक गजाल आमी केल्या, कारण प्रुडंटाचे ऑलरेडी ऑलमोस्ट 1.5 लाखाच्या म्हऱ्याक एपाचे डावनलोड्स आसात आनी एक्टीव युजर्स आसात. सो वॉट वी हॅव डन इज दॅट वी हॅव अपडेटेड द सेम ॲप. सो कोणाक परत दुसरी ॲप सोदपाची गरज ना. जे प्रुडंट ॲप तुमी इतले दीस इतली वर्सां वापरतात, that same app is getting updated and it is becoming Prudent Plus. ताजेर मेळटलें कितें? ताजेर तुमकां आमचो इंग्लीश न्यूजपेपर द गोवन एवरीडे मेळटलो, आमचो मराठी न्यूजपेपर गोवन वार्ता मेळटलो, कोंकणी न्यूजपेपर भांगरभूंय मेळटलो. त्याच बरोबर तुमकां आमचे मराठी चॅनल गोवन वार्ता लायव्ह मेळटलें. हेज वन मोर इंटरेस्टिंग थिंग. आमचे सिंधुदुर्गा भितर कोकणसाद टीव्ही चॅनल आसा आनी कोकणसाद लायव्ह आसा. कोकणसाद न्यूजपेपर आनी कोकणसाद लायव्ह टीव्ही चॅनलय बी ह्याच ॲपाचेर तुमकां पळोवपाक मेळटलीं. इतलेंच न्ही, तुमकां लायव्ह पळोवपाक मेळटलीं. वी हॅव इंटिग्रेटेड लायव्ह स्ट्रीम्स ऑफ ऑल दी चॅनल्स ऑन इन दीस ॲप, प्लस वी हॅव इंटिग्रेटेड ऑल न्यूजपेपर्स इन दीस ॲप. त्याच प्रमाणे आमचो एक प्रयत्न आसा की आनीक सोंपें करपा खातीर की लोकांक जाता तितले कमी त्रास पडपाक जाय. वी आर ट्रायंग टू अटेम्प्ट दॅट फ्रॉम टुमॉरो एवरी मॉर्निंग all our newspapers will come to your mobile phone as a notification. You have to just open them and you have to read them. So सकाळ फुडें तुमी जेन्ना उठ्ठले तेन्ना जशें आमचे ब्रेकिंग न्यूज नोटिफिकेशन येता, त्याच तरेन आमच्या सगळ्या न्यूजपेपर्सांचे नोटिफिकेशन तुमी उठले की तुमकां डायरेक्ट मोबायल हातांत घेतलो की पेपर वाचपाक मेळटलो. वन थिंग आय कॅन से की एज ऑफ टुडे वी वूड बी ऑन स्पॉटिफाय, we would be on Apple, we would be on Amazon, we will be on YouTube Music, and we will be on Google Tunes. So, yeah, pachi major, plus we are adding more platforms in the coming days, but here 5 major asat. So, most of you have Spotify. So, from today, you can listen to Prudent on Spotify. So, everywhere Prudent podcast will be available on all these 5 major platforms. At least from today, we are there. I think the currency that you're dealing with now is not money, but is information. And content is going to be effectively the new currency. It is the new currency in the world today. We're in the space where your information, if it's solid, if it's correct, and if it's relevant, will attract the largest value. And that value will only be understood with the associations that you make over this period of time. Your numbers are really great. आणि गोव्यामध्ये तुमच्यासारखं नेटवर्क असणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे इन्फॉर्मेशनसाठी, कॉन्टेंट क्रिएटरसाठी. तुमच्यासाठी काही गोष्टी खूप सोप्या आहेत, कारण तुम्हाला आत्ता तुमच्याकडे ऑडियन्स आहे, तुमच्याकडे ट्रस्ट आहे, तुमच्याकडे फेसेस आहेत, तुम्ही लोकांच्या घराघरात पोहोचलेला आहेत, लोकांना माहिती आहे की तुम्ही काय करता. सो तुम्हाला या पेडेस्टलवरनं आत्ता वर जायला खूप गोष्टी सोप्या होणार आहेत. आणि त्या करायच्या काय, कशा करायच्या? एक, रिस्क घ्या, पण जर आपण पडलो ना तर तिकडे असं वाटून घेऊ नका यार आता माझी चूक झाली, आता नाही, ह्याच्यापेक्षा पुढे काही होणार नाही. नाही, आपण डिजिटलमध्ये 10 वेळा फेल होणार, होऊ द्या, काही होत नाही. जर आपण रिस्क नाही घेतली ना तर मग आपण काही करू शकत नाही.